2000 रुपये या मंडळासाठी देणगी आले, त्यांचा आपण आभारी आहोत। कैलासवासी सारी कैलवन आपण पाहिलं असेल, संदेश मात्रे ज्यांच्या माध्यमातून जो फलंदाज केतन मात्रे यांच्यासाठी बॅक टू बॅक 3 षटकांसाठी 2000 रुपयाचा कॅश प्राइज। बरीचशे पारितोषिकाचं या खेळाडूंसाठी पाहायला मिळत आहेत, मात्र पंचाचा इशारा या ठिकाणी येतो। पहिलं षटक घेऊन येतो गोलंदाज विकी भोईर। विकी भोईर एक जबरदस्त तेज तरार हा गोलंदाज, पहिला चेंडू यावेळेस मात्र आपण पाहिलं असेल फलंदाजा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न करत असताना मात्र विकी भोईरनं पहिल्या चेंडूची सुरुवात चांगली करून दिली आहे। आणि अशा सुरुवाताची आता गरज आहे वाकलन संघाला। वाकलन संघाने खऱ्या अर्थाने टॉस जिंकला, निर्णय घेतला क्षेत्ररक्षण करण्याचा। ज्यावेळेस आपण त्यांच्याशी संवाद साधला त्यावेळेस सांगितलं होतं, हा धारावी माफ करा, धारावी संघाने टॉस जिंकला। आणि सुंदर चेंडू जबरदस्त आपण पाहिले असेल गोलंदाजी पाहायला मिळाली, जबरदस्त धारदार गोलंदाजी कशी करायची आहे पॉवर प्लेच्या षटकामध्ये ती गोलंदाजी आपण पाहतोय। आणि 2 चेंडू समाप्त झालेत, अजूनही आपण पाहिलं असेल धाव संख्येचा खाता उघडा होत नाही। विकी भोईर चांगली गोलंदाजी करतो पॉवर प्लेच्या षटकामध्ये। बघा याच्या अगोदर सामना पण लो स्कोरिंगचा पाहिला, त्याच्यानंतर मात्र जबरदस्त विकी भोईरची गोलंदाजी, काय फडणट वेग बॅगावरती स्वार होऊन गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळाली आहे। वाखण्य जोगी गोलंदाजी, कौतुकास्पद कामगिरी पाहायला मिळाली आहे। 3 चेंडू खऱ्या फलंदाजाला या ठिकाणी काही करू दिलं नाही आहे। ऋषी भोईर सारख्या फलंदाजाला विचार करण्यास भाग पडलं आतापर्यंत या घोषटकामध्ये। यावेळेस मात्र सुंदर फटका, यावेळेस मात्र आपण पाहिलं असेल जागा बनवली आहे आणि या चेंडूवरती आलेला मोठा फटका बिग हिट षटकार। मुझे चढ़ दे भगवान रंग खऱ्यातर या मैदानाला लाल बोठ्याचं काम करण्याचं काम खऱ्यातर कोणी केलं असेल ते प्रसाद दादा बडे, युवकांचे प्रेरणास्थान। आणि आता खऱ्यातर समाजाला युवकांची जास्त गरज आहे आणि खऱ्यातर या आपण पाहिलं असेल प्रसाद दादाला आता सर्वांची साथ मिळाली आहे। आणि या स्पर्धेचा वर्ष जरी दसरा दादा पहिला असेल मात्र या ठिकाणी चांगलं आयोजन आणि चांगला नियोजन सगळ्या गोष्टी आपण क्रिकेटला 100% देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून। बघा ही वलक आहे विकी भोईर यांची, पहिल्या चेंडूत आक्रमण केला त्याच्यानंतर लगेच या ठिकाणी विकेट आली आहे। आताच्या ठिकाणी आमचे सन्मानी पाहुणे उपस्थित झालेत, मनोज जगन्नाथ पाटील डायघरचे आहेत, त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल। मी कमिटीच्या मेंबर्सला विनंती करेन की मनोज पाटील साहेबांचा सन्मान आपण त्या ठिकाणी केला जाईल। प्रसाद दादा बडे मंडळाचे अध्यक्ष आपण मनोज दादा सन्मान आपण देखील लगत चालू करा। आणि त्याच्यानंतर जलानी साहेब यांचा देखील सन्मान, जे शिवकरचे आहेत त्यांचा देखील सन्मान केला जाईल। जलानी साहेब आपण देखील आमच्या सन्मानाचा स्वीकार करू। मात्र चांगली मॅच होईल आहे, वोल्टेज हा सामना प्रेक्षकांना एक चांगली ठसन पाहायला मिळेल मैदानाच्या आतमध्ये। विकी भोईर ज्याने पहिल्या 3 चेंडू आपण पाहिले असं चांगले फेकले गेले होते। जलानी साहेब आमचे शिवकरचे आहेत, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल, त्यांचा सन्मानाचा स्वीकार करावा। 1 धावफल करणी बालाराम पाटील हे उपस्थित, त्यांचा देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल। बालाराम पाटील यांचा सन्मान आपण करायचा आहे, तर बालाराम पाटील आपणास विनंती की आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा। बरेचसे मान्यवर या ठिकाणी आपण पाहिलं असेल या स्पर्धेला सदिच्छा भेट देत आहे, सर्वांचं आपण स्वागत करूया। सूर्य चेंडू, फसवा चेंडू यावेळेस आपण पाहिलं असेल हलक्या त्यांना सन्मान दिला आहे। सन्मान देण्यास व्यतिरिक्त कुठला पर्याय फलंदाजाकडे नव्हता। पहिला षटक संपला विकी भोईरचा, पहिल्या षटकामध्ये विकी भोईरनं काय गोलंदाजी केली आहे, जरी एक षटकार आला असेल मात्र एक चांगली गोलंदाजी केली। आणि पहिल्या षटकामध्ये आपण धावसंख्या पाहिली आहे, ते धावफलकावरती 6 धावा।
बघा ज्ञानेश्वर पाटील आणि गणेश पाटील आमच्या ठिकाणी उपस्थित आहेत. सामने साठांत घेतात त्यांचे आपण स्वागत करूया. मात्र एक चांगली मॅच आहे धारावी वाकलन या दोन संघादरम्यान. दोन्ही संघ जर आपण पाहिले असेल तितक्याच कॅलिबरच्या, दोन्ही संघ तितक्याच ताकदीचे. दोन्ही संघाचा खेळ आपण बऱ्याच मैदानात पाहिला असेल आणि प्रत्येक मैदानामधून एका दुसऱ्या समोर नेहमीच टाकत असतात. आणि असे बरेचसे सामने आपण त्यांचे पाहिले असेल. मात्र या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं असेल प्रीतम दादा म्हात्रे ट्रॉफीमध्ये आता त्यांची कामगिरी कशी होईल. विकी भोईरनं पहिल्या षटकामध्ये स्वरूपात चांगले करून दिला. त्यांनी आपण पाहिलं असेल 6 धावा 1 विकेट. केतन म्हात्रे आता बऱ्याच वेळ प्रतीक्षेमध्ये होते. त्यांच्यासाठी मला सगळं पारितोषिक देखील. या चेंडूवरती आक्रमण केलं आणि या चेंडूवरती आपण पाहिलं असेल चेंडू एक्स्ट्रा कव्हर मधून सीमारेषेच्या बाहेर 7 धावसंख्येसाठी आलेला षटकार. हॅलो प्रसाद दादा बडे यांच्याकडून प्रत्येक षटकारासाठी 500 रुपयाचा कॅश प्राइज. आणि बरीचशी पारितोषिके येत आहेत ठिकाणी. आपल्याला असं वाटतं फलंदाज केतन म्हात्रेच्या बॅटमधून पहिल्या षटकाराला बॅक टू बॅक 3 षटकारचे 2000 रुपयाचा कॅश प्राइज आमच्या. कैलासवासी सारिका म्हात्रे यांच्या माध्यमातून देखील यांच्या माध्यमातून सुद्धा बॅक टू बॅक 3 षटकारासाठी 1000 रुपयाचा कॅश प्राइज आहे. त्याचबरोबर प्रत्येक विकेटसाठी या ठिकाणी पारितोषिक नसून बॅक टू बॅक 3 विकेटसाठी पारितोषिक. मात्र बघा या ठिकाणी बॅक टू बॅक 2 मोठे फटके षटकार आले असताना या ठिकाणी संघाच्या धावसंख्येला आकार दिला जाईल. बघा प्रसाद बडे यांच्याकडून प्रत्येक षटकासाठी 500 रुपयाचा पॅक कॅश प्राइज. आणि बावऱ्या बादल महाराज जे मालक आहेत संघा त्या बैलाचे त्यांच्या माध्यमातून बॅक टू बॅक 3 विकेटसाठी. ₹2000 पारितोषिक इकडून तिकडून. मात्र या ठिकाणी आपले पाठीराखे आपल्या संघाला मात्र या ठिकाणी पारितोषिक लावून आग लावण्याचं काम मैदानाच्या आतमध्ये करत आहेत. मात्र त्या चेंडूवरती आपण पाहिलं असेल आलेली सिंगल धाव आणि 1 धाव फलकावरती आपण पाहतोय 19 धावा धाव फलकावरती. जीत खोत एक जबरदस्त हा का जीत माफ करा जीत भोईर हा एक जबरदस्त हा खेळाडू याच्या नावावरती सुद्धा खूप मोठे रेकॉर्ड्स आपण पाहिले असेल. बऱ्याच मैदानात चांगली कामगिरी करतोय विकी भोईर. या चेंडू होतो विकी भोईरनं आक्रमण केलं. स्टेट डाईचा हा फटका स्टँडर्ड डिलेवर पाहायला मिळाली. या चेंडूवरती आलेला जीत भोईरच्या बॅट मधून षटकार. चुकीला माफी नाही. बघा या चेंडूवरती षटकार आलाय. आपण पाहिलं असेल जीत भोईरच्या बॅट मधून षटकारानं त्याने आपलं खातं उघड्या केलाय. आणि 4 चेंडू आतापर्यंत या षटकातले गोलंदाज सचिन नाईकच्या माध्यमातून पाहिले आणि तब्बल आणि 3 षटकार 19 धावा धावफलकावरती. बघा 19 धावा आतापर्यंत या षटकामध्ये खर्च केल्यात. खरं तर जबरदस्त गोलंदाज हा गोलंदाज नेहमीच करत असतो. विकी भोईरनं स्वरूपात चांगले करून दिले. मात्र 25 धावावरती आपण धावसंख्येला पाहतोय. 25 धावसंख्या धावफलकावरती चांगला क्षेत्ररक्षण. आज प्रेक्षकांची गर्दी. आज खरं तर मायबाप प्रेक्षक उपस्थित आहे प्रेक्षकांच्या आज. आणि याच्यापेक्षा अजून प्रेक्षक आपल्याला पाहायला भेटतील. कारण का सामने हाईट वोल्टेजच्या आहे ती स्पर्धा ही तितक्याच दर्जाची आहे. आणि खऱ्या तर प्रसाद दादांचा हा खऱ्या तर अट्टास होता. आपण म्हणतो ना याचसाठी केलं होतं अट्टास. आणि शेवटचा दिन गोड व्हा ज्याची सुरुवात गोड झाली शेवट देखील तसं दादा गोड होताना तर पाहायला मिळेल. कारण हे पूर्ण श्रेय आपण त्याच्या सर्व मित्रपरिवाराला देऊ. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज युवा प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून आणि ग्रामस्थ मंडळ चिकले यांना आपण श्रेय दिलं पाहिजे. सर्वांची साथ आहे त्याच्यामुळे हा कार्यक्रम आत्तापर्यंत यशस्वीरित्या होतोय. 19 धावफलकावरती जर आपण धावसंख्येचा लागली जर पाहिलं असेल 26 म्हणजे 26 धावा लागेल या धावफलकावरती.
यावेळी स्ट्रायकर येणारी फलंदाज केतन मात्रे. केतन मात्रे एक चांगली फलंदाजी करतोय. प्रत्येक चेंडू मागे अनर फायर त्याचं पाहायला मिळालं. आणि केतनच्या बॅटमधून या चेंडूवरती असं वाटत चांगला फटका पाहायला मिळेल, मात्र मैदानाच्या आतमध्ये चांगला प्रयत्न होते. येस आणि आणि केतन म्हात्रे खरं व्याकलन टीम असले की आमचे फार्मर्स बसले आमचे काटेगावचे माजी सरपंच काशिनाथजी पाटील, संतोषजी बेडेकर, त्याच्यानंतर उमेश पाटील, आमचे डॅशिंग शिवसेनेचा बुलंदाज विश्वनाथ शेठ मस्कर यांचे नुकतं श्रद्धांजली चक या टीमने स्पर्धेसाठी आणि खास करून वाकडन संघासाठी शुभेच्छा धन्यवाद दादा. कारण ही काटे जी मॅनेजमेंट कमिटी असते ना रतनभाऊची, त्या कमिटी कारण कुठलीही स्पर्धा असली की भैया सोनारपडा असली आमची वाकलन असली खास त्यांचे फॅन आहेत. धन्यवाद देतो भाई आपण शुभेच्छा दिल्याबद्दल. आणि अतिशय चांगली स्पर्धा केतन म्हात्रे आपला खास स्किल फार्मर्सवर बघता येते. हा सर खऱ्या तर शुभेच्छा देण्यापेक्षा प्रसाद बडेवंच्या माध्यमातून बॅक टू बॅक तीन षटकांसाठी डबल आता 5,000 कॅश प्राईज बघा. आता या ठिकाणी एटीएम त्याने आता खुलं केलंय आणि जे प्रत्येक षटकांसाठी 500 होतं त्याने तीन षटकांसाठी आता 5,000 रुपयाचा कॅश प्राईज लावेल. त्यांचा दिल दर्या आहे, दिल दर्या आहे. खऱ्यानं चांगली हस्ती आहे आणि खऱ्यानं युवकांचा प्रेरणास्थान आणि आमचे गोल्डन मॅन म्हणून त्यांच्याकडे नेहमीच पाहत असतो. एक चांगला हसमुख चेहरा आणि त्यांचे पित्याशी सुद्धा या ठिकाणी धोंडूदा बडे या सुद्धा सुद्धा या ठिकाणी आनंद साजर करत आहेत आणि चांगली हस्ती या ठिकाणी आपण पाहतोय. येस आणि असे 10-12 आयोजक यावेत म्हणजे आपलं पण चांग भलं. हा नक्कीच आपलं चांग भलं होईल दादा. तुम्ही प्रश्नच करून या ठिकाणी या घेऊ नका 100% तुम्ही लालेलाल व्हाल. मात्र या चेंडूवरती पंच बाहेर निघून सांगता का चेंडू वाईट आहे. अतिरेक धाव या चेंडूवरती मिळाली आहे आणि एका धाव संख्येच्या वर आपण 28 धावा धावफलकावरती. बघा पाटील सर विकी भोईरच्या पहिल्या षटकामध्ये अतिशय चांगली आपण गोलंदाजी पाहिली आणि दुसऱ्या षटकावरती केलेलं आक्रमण आणि आता मात्र धाव संख्येच्या आपण जर पाहिलं सर आकार केला 28 धावा लागले धावफलकावरती. या चेंडूवरती या वेळेस मात्र ऑन फायर फलंदाजाच्या बॅट मधून आलेला अतिशय लांब लचका षटकार असेल की 18 असेल. नक्कीच कारण वाकलेल्या संघाला हरवणं म्हणजे हत्तीला चड्डी घालण्यासारखं आहे. कारण याचे बघा फलंदाज यांना रात्री बॅट द्या कालोखात बॅट द्या. हा नक्कीच नक्कीच आपण म्हणतोय ना सर प्रत्येकाच्या नसा नसामध्ये क्रिकेट कसा भिडला जातोय तो क्रिकेट त्यांच्या नसा नसामध्ये पूर्ण साईच्या पोटातच क्रिकेट शिकून आलेले आहेत. नाही तसं आपले पोरं जन्माला येताना हगेत लावून येतात ढुंगणाला हे पॅड लावून येतात. हा नक्कीच चांगलं क्रिकेट खऱ्या तर आपण पाहिलं असेल. क्रिकेट म्हणजे सर्व काही त्या परिसरामध्ये आपण पाहिलं असेल. नक्कीच क्रिकेटचा भयंकर वेळ आणि त्यांच्या मग जे बॅकबोन आणि ह्या चेंडूवरती येस षटकार दमदार स्ट्रोक्स. बघा दोन षटकार आले सर अजून एक षटकार आला. 5,000 रुपये जातील जातील ना देतील देतील आणि त्याच्यातले 500 रुपये 6,000 6,000 बघा 6,000 वाढले आता. येस जीएसटी 18% मोदी साहेबांनी नेमे आम्ही नाही. आणि धावफलकावर तिथं धावफलका आलेख जर आपण पाहिला असेल आता उंचावलं 39 धावसंख्या 40 चांगली बॅच आज खऱ्या तर दर्शन दादा पाटील तुम्हाला ऐकण्यासाठी बरेचसे प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुमची खरी अजून सुरुवात झाली नाहीये. सुरुवात हो झाली असते. हा थोडासा ब्रेक लावलाय मात्र सुरुवात नंतर आपण करूया करूया. बघूया आता हॅट्रिकचा हा चेंडू आणि या चेंडूवरती असं वाटत होतं मोठा फटका पाहायला मिळेल ज्या वेळेस मात्र दृष्ट लागले की काय ह्या फलंदाजाला. धन्यवाद धन्यवाद डीजे ऑपरेटर आणि पॅडी त्या तुम्ही सरळ ते तीन षटकार लावता त्याच्यापेक्षा दोन तर मारले होते म्हणजे कमी कमी द्यायला हरकत नाही. हा प्रसाद दादा ते विचार करतील नंतर देतील. हा नंतर अजून बरेच रात्र जायचे नाही तीन रात्र झाले सर्वांसाठी बरेचसे पारितोषिक त्यांनी त्यांच्या माध्यमातून लावलेत. म्हणजे ज्याचा चांगला खेळ असेल ज्याचा चांगला या ठिकाणी गुणगान असेल त्यांचा नक्की त्यांना हौसला ऑब्झर्व करण्याचं काम ते करतात. नक्कीच यस असं आयोजन होणे नाही पॅडी. हा नक्कीच होणे नाही आहे आणि शिकल्या गावाची खास आहे ते. येस कुठला एक कार्यक्रम असेल ना तो पहिला कार्यक्रम एकदम 100% होतो. येस 100% आणि अशी बरीचशी आम्ही कार्यक्रम पाहिला आणि खऱ्या तिने आपण जर पाहिलं असेल गिरोबाचा ग्रामस्थ आपण पाहिलं असेल ग्राम देवता आहे ती प्रसन्न आहे खऱ्या त्या गावावरती. येस आमची पहिली भेट आहे तुमची पहिली आम्ही सगळं सांगून देऊ तुम्हाला जिंकल्या गावाची गोलंदाज. या वेळेस मात्र सुंदर चेंडू रिवास अटन करायचा प्रयत्न करायचा मात्र गोलंदाज चांगली गोलंदाजी करतोय. भावेश यांच्या माध्यमातून मात्र कमबॅक करून दिला या चेंडूवरती.
बघा दोन षटकाराचा मार खाल्ला त्याच्यानंतर काय गोलंदाजी केली, वापसी केली आपण होण्या गोलंदाजांनी। भावेश नाईक 40 धावा धाव फलकावरती, 3-4 बॉल रन ऑफ राइट ऑफ द विकेट। यावेळी स्लोअरचा हा चेंडू दिशा दिले, या चेंडूला फाईन लेग एरियामध्ये चेंडू जातोय। गोलंदाज भावेश थोडासा आता डोक्याला हात लावतोय। बघा पाटील सर 44 धावा धाव फलकावरती आणि खऱ्या अर्थानं आपण गिरोबाचा विषय छेडला। खऱ्या अर्थानं गिरोबा जो गाम देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे ना, खऱ्या अर्थानं त्याचा उत्सव या गावामध्ये खूप मोठा भरवला जातोय आणि त्याला कौल लावला जातोय। ज्यावेळेस मात्र त्या ठिकाणी त्याचा कौल येईल तेव्हाच त्या ठिकाणी तो कार्यक्रम होतोय। असे बरेचसे कार्यक्रम आपण पाहिले असेल या गावामध्ये राबवले जातात। म्हणजे शाश्वत देवस्थान आहे, शाश्वत देवस्थान आहे। खऱ्या अर्थानं आपण प्रसाद आता त्या गाण्यामध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख आहे, उल्लेख केला। धन्यवाद बघूया प्रसाद जे पडे। बघा एक ठिकाणी एक स्वच्छनाचे खेळाडू असेल किंवा प्रेक्षक वर्ग असतील पाटील सर, की आपण रिक्वेस्ट करूया का ज्यांच्या कोणाच्या गाड्या रस्त्यामध्ये पार केल्या असतील असा करू नका, कारण मेन रस्ता आहे। डंपर अडकलाय ना, त्यांचा अडकण्यापेक्षा मी तर या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना त्याचा आपला प्रॉब्लेम। उद्या त्यांना पहिली ट्रिप असेल विटांची, तेव्हा सकाळी स्लॅब सांगितलं की नाही आम्हाला माहिती आहे दादा। हा नक्की ज्याच्या गाड्या मालकांच्या ज्या गाड्या असतील तर कृपा करून त्या ठिकाणी आपण जरा बाजूला करा, त्यांच्या गाडीला जाण्यासाठी आपण रस्ता मोकळा करण्यासाठी त्यांना इथपर्यंत यावं लागलं। यस यावं लागलं, धंद्याचा विचार ना आता। चला मैदानाच्या आतमध्ये आपण मॅच चालू करू, मॅच चालू राहू द्या। मॅच मात्र चांगली पाहायला मिळाली आहे। प्रशांत नाईक बघा या ठिकाणी ग्राही क्रमांक मला सध्या MS 46 25 94 त्याचबरोबर MS आल्टो गाडी आहे गावांची असेल तर कृपया तिथे आपण जा। त्याचबरोबर MS 46 AU 9655 सेल्युलर कोणाची आहे त्यांची, आपण क्रेटा गाडी आहे ती, क्रेटा असू द्या काही असू द्या, आता आम्हाला प्रॉब्लेम निर्माण झाला आहे त्याच्यापेक्षा आपण त्या मालकां तिथपर्यंत जा आणि आपल्या त्या गाड्या प्लीज जाऊन त्या ठिकाणी आपण प्लीज त्यांचा उद्या स्लॅब पाहुणेच आहे ते या ठिकाणी ना, आम्हाला कोणाचा प्रॉब्लेम नाही। या ठिकाणी सामने पाहण्यासाठी आला तुम्ही, चांगला आनंद घेत आहे तर आनंद घ्या, मात्र आपल्या आनंदामुळे दुसरा दुःखी झाला नाही पाहिजे। बरोबर आहे प्रसाद नाईक आपण गोलंदाजीसाठी, प्रशांत माफ करा प्रशांत चिकले व्हिलेज एंड कडून आता दशरथ दादा पाटील गोलंदाजी। वाकलेंची मॅच बरेच डोंबिवलीकर त्यांचे विश्वनाथ शेटमार्ग असतील, कचना दादा पाटे असतील, उमेश पाटील असतील आणि संतोषजी बेडेकर आणि हा यस दमदार स्ट्रोक्स नेत्रदीपक टायमिंग। बघा सर या सामन्यामध्ये कधी काय कधी होईल, कधी चढ उतर येतील आपल्याला समजणार नाही। या पहिल्या षटकामध्ये बघा विकी भोईरे फक्त 7 धावा दिल्या पॉवर प्लेच्या षटकामध्ये, त्याच्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये आपण पहिलं असेल आक्रमण केलं 21 धावाला, तिसऱ्या षटकामध्ये सुद्धा आपण भावेची चांगली गोलंदाजी पाहिली आणि या षटकामध्ये आता मात्र धावसंख्येने आकार घेतला, तब्बल 55 धावा आपण धावफर कधी वाहतोय। बघा पुन्हा एकदा या ठिकाणी अलॉसमेंट असेल, ज्यानं मला प्लीज गाडी आठवा प्लीज, त्यांच्यामध्ये ढंपर अडकलाय। येस दिती फुडे, मी काय उलटा दाखवत आहे, अच्छा अरे उलट दाखवलंय। तर MH 462 49 MH 46 AY 9655 क्रेटा आणि त्यांचा अडकले फॉर्च्युनर, त्याच्यामध्ये अडकले ढंपर, जाण्या त्याने त्या वरून नेण्यात त्यांचा सुरळा। बघा ज्यांचा कोणाचा प्लीज आपण रिक्वेस्ट आहे तेव्हा योगेश दादा या ठिकाणी आमच्याकडे पाहायला लागले, विनंती करतो प्लीज। हा ज्यांच्या कोणाच्या नंबर वाचले त्यांनी कृपया गाड्या हटवा प्लीज। आणि या छेडवरती पुन्हा एकदा आक्रमण करायचा प्रयत्न करत असताना शत्रक्षण मात्र या ठिकाणी थोडस खराब झालं, झेल सुटला या छेडवरती आणि खऱ्या अर्थानं फलंदाज जीत कोच सारख्या फलंदाजाचा आता जीवनदान दिलंय। अरे साहेब तुम्ही ढंपर आत का घातला, माफ कर जीत भोईर
बघा चार तास झाले आता आपण प्लीज आपण ज्या ज्याच्या कोणाच्या गाड्या असतील ना वारंवार आपण उल्लेख करतोय मात्र गोष्ट बोलूया आपण मैदानाच्या आतमध्ये एकूण 57 धावा धावफलकावरती यावेळे सुंदर फटका स्टँडर्ड डिलेवर असले डॉचा फटका अविनाश अविनाश भोईर यांच्या बॅट पोहोचवला हा षटकार बघा 63 धावा धावफलकावरती पाटील सर तुमच्या माहितीसाठी याच मैदानावरती पहिल्या दिवसामध्ये आपण 90 धावा पाहिल्या दुसऱ्या दिवसामध्ये 94 धावा पाहिल्या काल मात्र रोस्करिंगच्या सामन्यात झाल्या आणि आज मात्र आपण पाहतो 68 धावा माफ करा 63 धावा लागले धावफलकावरती 2 चेंडू अजून बाकी आहेत मात्र विकेट या तर खऱ्या तर गोलंदाजा फलंदाजाच्या प्रेमात पडले कार्पेटच्या साईडला चेंडू स्क्वेअर लेगमध्ये जातो सिंगल धावा लिहिया सिंगल एक धाव संख्येच्या भरून 64 धावा धावफलकावरती आज खऱ्या अर्थाने आपण पाहिलं असेल कॉमेंट्री बॉक्समध्ये आपण पाहिलं असेल हास्याचे फवारे दशरथ दादा पाटील जे नवी मुंबईकडून आलेले आहेत करावेचे आहेत त्यांचं देखील आपण स्वागत केलं पाहिजे प्रसाद दादा बडे यांच्या माध्यमातून रोशन पाटील तारा आणि आमचे महागुरु एम डी गाडगे या सर्वांचं आपण स्वागत करूया 4 दिवसाचा रणसंग्राम 4 दिवसाचा कुंभमेळा आणि 4 दिवसाचा अखंड हरियाम सप्ताह आणि आज त्याची काळा अशी सांगता सर मला समजत नाही साले 15-15 दिवस स्पर्धा ठेवतात येस धनादन चला या ठिकाणी हिमालय लहू गायकर त्याचबरोबर रघुनाथभाऊ पाटील लक्ष्मण गडकरी टेम्पो सर्व्हिस दिनेश हनुमान पाटील रोशन म्हात्रे अक्षय घाताडे त्याचबरोबर प्रमोद म्हात्रे आमचे जावई त्याचबरोबर सागर जाधव त्याचबरोबर संतोष गोवले सुमित जाधव प्रतोपेश मुंडे अनिकेत मुंडे साजन मुंडे निखिल मुंडे हर्षल मुंडे हर्षल कोंडिलकर या सर्व मंडळींना आपण विनंती करू की पण अतिथी मंचावरती आपलं सरचं स्वागत आहे त्याचबरोबर मनोज जगन्नाथ पाटील डायगर ते झालेले आहेत सगळा वाटा नाही तर उद्या नाक्यावर वाटायला लागतील एकदा शालीने ट्रॉफी संपवा हे सत्कार करायचा या चला सत्कार या ठिकाणी केला जाईल आमचे ग्रामस्थ आहेत मी विजयदादा पाटील आपण या आपला विशेष सन्मान या ठिकाणी प्रसाददादा बडे यांच्याकडून केला जाईल ज्या ज्यांचं ज्यांचं नावाचं मी अनाउन्समेंट करेन वारंवार या ठिकाणी आयोजक आम्हाला सांगतात त्या ठिकाणी या त्यांना बोलवा बालाराम पाटील आमचे या ठिकाणी आहेत काका काका आपण जा सन्मानाचा स्वीकार करा आपण बालाराम पाटील एक आमचे ग्रामस्थ आहेत स्वतः आयोजक आहेत प्रसाद दादा यांच्यावरती खरं आता खूप प्रेम त्यांचं आहे हा त्यांचे मामा रोशन म्हात्रे रोशन म्हात्रे आपण आपला देखील सन्मान केला जाईल तर आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा प्रत्येकाचं वारंवार या ठिकाणी मी उल्लेख करतोय की आपला मानाचा सन्मान या ठिकाणी सांगावा ज्यांना अपमान सांगावा मना नक्कीच नक्कीच सर्वांचा सन्मान मान सन्मान या स्पर्धेच्या माध्यमातून केला जातो खरं तर प्रसाद दादा यांच्यावरती सर्वांचा प्रेम आहे हा दिनेश दादा पाटील दिनेश हनुमान पाटील आपण या आपला सन्मान केला जाईल दिनेश दादा आपण या आपला सन्मान या ठिकाणी केला जाईल त्या सन्मानाचा स्वीकार करावा प्रमोद गायकर आपण या आपला देखील सन्मान मला असं वाटतं त्या बॅनर वरती जो हिट केला असतं मला असं वाटतं 1000 रुपयाचा कॅश प्राइज होता निलेश कृष्णा गायकर ना उर्फ धोंड्या आपण या आपला देखील सन्मान केला जाईल मी निलेश गायकर आपणास विनंती आहे की आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा येस आणि कोणी ज्येष्ठ नागरिक असतील गावातील त्यांना विनंती आहे प्लीज आपण स्टेजवर या प्लीज कारण तुमच्या सहकारणी याचं एवढं मोठं आयोजन ग्रामस्थ मंडळ जरी प्रसाद बडे यांचं आयोजन असलं पण तुमचा सपोर्ट हा श्रीदत्त सावंत सर्वचे प्रोपायटर प्रमोद गायकर त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो दत्त सावंत सर्वच सर्वच्या प्रोफायटर आहेत बरेच लोक अजून मॅच बघतायत प्रमोद म्हात्रे ऑनलाईन हा प्रमोद म्हात्रे आपण आपला देखील सन्मान केला जाईल आमचे जावई आहेत प्रमोद दादा या जावई आपला सन्मान केला जाईल झालाय का
ज्यांचा ज्यांचा झाला असेल ते टिक मार्क करून द्या. वारंवार या ठिकाणी या डबल उल्लेख नको. बरोबर आहे. हा पहिले सत्र संपले. आपण वळणार आहोत दुसऱ्या सत्रासाठी. आमच्या साथी समालोचक करावायचे आमचे मित्र दर्शदत्त पाटील. बघा विजयासाठीचे आपण स्क्रीनवरती पाहू शकता. व्यासपीठावरती सर्व आमचे मान्यवर आणि सगळे पाहुणे या ठिकाणी या सामन्याचा आनंद घेऊन प्रसादात यांच्या समयेत या ठिकाणी आपण सर्वांना पाहतोय स्क्रीनवरती. गणेश पाटील यांना देखील विनंती की आपण या आपला सन्मान केला जाईल. ज्ञानेश्वर पाटील आपला सन्मान केला जाईल. गणेश दादा पाटील आपला देखील सन्मानाचा स्वीकार आपण करावा. ज्ञानेश्वर पाटील आपणही जा. गोवा ट्रीप आहे आयोजकांची. कोणाला नाही सगळे आमचे आयोजक मंडळी. यस मात्र बोलू आपण ना लक्ष्मण गडकरी. खऱ्या तर त्यांचा खूप या स्पर्धेसाठी योगदान आहे आणि चार दिवस आपला टेम्पो त्यांनी या ठिकाणी या स्पर्धेसाठी आपण मोफत सेवा त्यांनी पुरवली आणि त्यांना देखील आपण धन्यवाद त्यांचा व्यक्त करूया. त्यांना देखील लक्ष्मण गडकरी साहेब आपण या आपला देखील सन्मान या ठिकाणी केला जाईल. मात्र मैदानाच्या आतमध्ये आपण बरेचसे मान्यवर या ठिकाणी येतात. मान्यवरांचे सुद्धा आपण पाहिले असेल आयोजकाची बरीचशी धावपळ आपण धावफळ पाहतोय. धर्मानारायण पाटील चे मान्यवर उपस्थित आहेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. मी धर्मानारायण पाटील साहेबांना विनंती करेन की आपण आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. विकी पाटील यांच्या सोबत असते. ज्ञानेश्वर पाटील यांचा सन्मान या ठिकाणी केला जातो. त्यांच्या समोर आता जनार्दन बडे जॉईन झालेत. चला विजयासाठी हनुमान गणपत पाटील आपण या. हनुमान गणपत पाटील आपला देखील सन्मान केला जाईल. या सन्मानाचा स्वीकार करावा. मैदानात सामना सुरू व्हायला पाहिजे. मात्र विजयासाठी 24 चेंडूमध्ये गरज असेल. 65 धावसंख्येची गरज. मात्र मायक्रोफोन येथील दशरथ पाटील. या 24 चेंडू आणि जिंकण्यासाठी या ठिकाणी 64 धावांची गरज. 16 चौक 64 म्हणजे प्रत्येक षटकामागे 16 धावांची गरज. टार्गेट नक्कीच कठीण आहे. शेवटी क्रिकेट आहे. या ठिकाणी वाकलन आणि धारावे असा हा विद्यमान सामना. बऱ्याचशा धावा कुठून प्रतिस्पर्धी संघ धारावे संघावर एक जबरदस्त धडपड. 65 म्हणजे 16.25 16.25 जित भोईर याचा पहिला चेंडू लॉफ केला. चेंडू हवेमध्ये असेल आणि हा संघाला बसेल. पहिला हद्र आणि अतिशय खराब सुरुवात. धारावे संघाची पहिली फेके नेस्तनाभूत. नामशेठ पहिल्या फेक्याचा सबाया. पहिल्या फेकेचा काढता पाय. पहिली विकेट पाय उतार. अतिशय खराब सुरुवात. डळमळी सुरुवात. पहिला धक्का. आणि वन डाउन द फलंदाज. द न्यू मॅन न्यू कॅन्डिडेट्स नवनिर्वाचित फलंदाज. बघूया संघाची धावसंख्या शून्यावर. जित होईल दमदार गोलंदाजी. आणि हा शॉर्ट पिच चेंडू पुन्हा येस दमदार स्ट्रोक्स. आणि हा पहिला षटकार अप्रतिम फटका. नेत्रदीपक टायमिंग जबरदस्त. टायमिंग अनुपम अप्रतिम. लावण्य सुंदर. गोंडस विलोमनीय. विस्मयकारक चमत्कारी स्तुत्य फटका. मॅग्नफिशियन शिखर. संघाची धावसंख्या 6 फॉर द लॉस ऑफ 1 विकेट. एक बादशा जिंकण्यासाठी 65 धावांची गरज. टार्गेट नक्कीच कठीण आहे. शेवटी क्रिकेट आहे. काय होते दबूया. मिस्टर जित भोईर वाकड संघाचा पहिलाच पाळीव गोलंदाज. लेफ्ट आर्म राऊंड द विकेट. आणि हा दमदार फटका बघूया. चेडू जाईल डे बॅक्सला कवरला. आणि हा आणि खतरनाक येस अप्रतिम छेल. आणि हा संघाला बसेल धारावे संघाची द्वितीय विकेट. आणि ह्या झेलासाठी 500 रुपये क्या बाजी येते प्रसाद दादा पडे. कलाकारांची कदर.
सलग तीन षटका दोन थाउजंड टू थाउजंड बावरिया वादळ महाराज वजीर ग्रुप वजीर ग्रुप कुबेर ग्रुप बावरिया महाराज यांच्यातर्फे दोन दोन हजार कैश प्राइज बघूया। सलग जर तीन षटकार मध्ये 12 संघाला ही ऑफर असेल जबरदस्त आमिष लालूच गाजर प्रलोभन हो यस वाईटचा इशारा स्वैर मारा दिशाईन मारा एक धावेदा निर्वाळा दावा समर्थन एक धाव मुळे संघाचा टोटल स्कोर या ठिकाणी दोन बाद सात ओव्हर सेवन फॉर द लॉस ऑफ टू विकेट अशी वाताहत दारुण अवस्था आणि हा यस दमदार स्ट्रोक्स आणि हा षटकार यस अतिशय चांगला फटका जरी षटकार झाला बघूया परंतु दोन मात्र विकेट गेले संघाची धाव संख्या 13 वर प्रसाद जी बडेकर बघूया संपूर्ण कलाकारांना ज्यांनी सन्मानित केलंय या स्पर्धेच्या माध्यमातून अतिशय जबरदस्त व्यक्तिमत्व या शेतकरी कामगार पक्षाचा बुलंद आवाज युवा नेतृत्व मिस्टर सचिन नाईक यस एक धाव मिळेल चांगलं रनिंग बिनिंग देस यस संघाची धाव संख्या 14 वर मिस्टर सचिन नाईक आणि षटक क्रमांक पहिलं संपुष्टात यस सहा चेंडू वन बॉल मिस्टर जीत भोईर एक वाईट होता धाव संख्या 14 हो यस जबरदस्त गोलंदाजी जोरदार अपील पंचांचा निर्णय अंतिम असेल यस यस थांबा जरा प्लीज पंच मात्र घाबरतात नुसता चिरका बांबू आपटला तरी घाबरतात पंच कसे डॅशिंग पाहिजे म्हणून पुढच्या वर्षी दोन पेलवण ठेवा हां त्याने लंगोटवर ठेवा त्या आईला बघा कसं कोणी येते का बघा नाही त्याच्या अंगाला लावत तेल राईचा दुसरा षटक प्रगती पदावर आणि या 12 संघाला बसेल तिसरा हादरा केतन म्हात्रे इज द बॉलर मागच्या सामन्याचा हिरो मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार कामेश नाईक बघा आमचे हनुमान पाटील रोशन पाटील यस केंद्र मात्र यांचं चेंडू पुण्यात पुश केला टॅप केला चेंडू बडला चेंडू रेमटवलाय आणि फक्त एक धावमळे 100 जादा कुछ भी नहीं संघाचा टोटल स्कोर या ठिकाणी 15 वर तीन बाद 15-15 फॉर द लॉस ऑफ थ्री विकेट जिंकण्यासाठी अजूनही 50 धावांची गरज जबरदस्त लक्ष आहे बघूया जबरदस्त आव्हान कामेश नाईक हो येस वरपी चेंडू पुन्हा एकदा खरपूस समाचार पण एकापेक्षा जास्त काही नाही संघाची धाव संख्या 17 वर 16 वर 16 आणि हा यस बिग हिट आणि हा संघाला बसेल या ठिकाणी चौथा धक्का
सचिन नाईक बैक टू द पॅवेलियन। वाघाचे शिकार ज्या विकेटची आवश्यकता होती बघा, मॅच फिनिशर सचिन नाईक 12व्या संघाचं या ठिकाणी झालेली दमछाक, पिछेहाट शरणागती माघार आणि केतन म्हात्रे याचा दमदार गोलंदाजीचं प्रदर्शन। हॅलो, तर दर्शक पाटील सर, याच दरम्यान खरं तर वाकण संघाला आणि या स्पर्धेला शुभेच्छा आल्यात। आदरणीय विश्वनाथ शेठ मस्कर, रायगड क्रिकेट समालोचक, असोसिएशन सल्लागार आणि एक दमदार आयोजक, त्यांच्या माध्यमातून या स्पर्धेला शुभेच्छा आल्यात। आणि त्याचबरोबरने स्वर्गीय रतनबुवा पाटील स्मृती चषकाचे दमदार आयोजक, काटई नगरीचे माजी सरपंच आदरणीय काशीनाथजी पाटील साहेब यांच्या माध्यमातून देखील या स्पर्धेला शुभेच्छा आल्यात। आणि त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अगस्तन आदरणीय संतोषजी बेडेकर साहेब यांच्याकडून देखील या स्पर्धेला शुभेच्छा आल्यात। आणि त्यानंतर नारिवली गावातील एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व आदरणीय उमेशजी पाटील यांच्याकडून देखील वाकण संघाला आणि या स्पर्धेला शुभेच्छा आल्यात। त्यांचा आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो। आणि हे गँग आहे फार्म हाऊसवर, आणि त्यांनी सांगितलं विष्णूजी निमणं फोन केला होता। आणि फक्त एक धाव मिळेल यस संघाचा टोटल स्कोर या ठिकाणी 18 लास्ट डिलिव्हरी मिस्टर केतन म्हात्रे खेळेल तौफेक। आणि तौफेक बॅक टू द पॅवेलियन आणि झेल घेतला उमेश। आणि फलंदाज उन्मेश दारावे संघाने मात्र पहिला सामना जबरदस्त जिंकला होता। त्याच्यानंतर मात्र जे केतन म्हात्रे आणि कंपनी यांच्या समोर ज्यांचे वाताहात दानादान, तर याच्यानंतर सामना होईल तो कामोटा वर्षे याच्यातला विजेता संघ। उदेश पाटील एस प्रसाद जे बडे भर फार खुश आहे बघूया, कारण बऱ्याच स्पर्धा ज्या बघितल्या आज नाईट चालू असताना या स्पर्धेवर मात्र सर्वांचं अजूनही लक्ष आहे। एस नशीब शेठ होईल कुठे आहेत, एस बाबदेव पाली पॅकर्स नशीब शेठ होईल फार पैसे उतरतात। बाबदेव कुठं आहे, नशीब शेठ भोईर यांनी म्हणजे पेटगावचे नशीब शेठ भोईर त्यांनी पॅक केलेला आहे। आणि हा यस दिशा हे चेंडू स्वैर मारा एक धाव मिळेल संघाचा टोटल स्कोर या ठिकाणी 20 आणि हा वाईट यस दारावे वाले बर्गर पिझ्झा खाय खाता पाया मुंडी खा मग कसे शॉर्ट वर शॉर्ट शॉर्ट वर शॉर्ट शॉर्ट वर शॉर्ट म्हणजे षटकार आणि चौकार असे हे बायले फटके मारून काय फायदा आहे, हे अंडर आर्मचे फटके मारून फायदा काय, बॉलिंग मार्क होता या अतिशय चांगलं आयोजन बघूया प्रसाद जे बडे यांना आणि धन्यवाद देतो बघूया। अतिशय चांगली स्पर्धा आज कलोत्याला नाईट आहे, बारापाड्याला नाईट आहे आणि खास करून बाली रेशमाला सोडून तुम्हाला बघतायत, म्हणजे किती तुमची लोकप्रियता बघा कॅमेरामॅन प्रेम
हो यस आउट साइड द अपस्टम मुनेदा चांगला चेंडू अप्रतिम डेलिवरी डॉट बॉल निर्धाव चेंडू संघा टोटल स्कोर एटी गाणी 22-22 तीसरा षटक प्रगति पदावर 65 धावांची गरज हो यस पुन्हा एकदा चेंडू पुन्हा एकदा डॉट बॉल यस निर्धाव चेंडू काय बॉलिंग अटॅक या ठिकाणी वाकलन संघाची गोलंदाजी फलंदाज आणि फिल्डिंग ज्या प्रसाद बडेने बघ ज्याने अप्रतिम झेल घेतला त्याला देखील 500 रुपयाचा कॅश प्राईज कोण आहे अविनाश होईर अफलातून झेल डंपर निघाला का रे बाबा पण एवढा आतमध्ये डंपर घातलाच का तुमची चूक आहे रोशन पाटील अतिशय मजा आली बघूया दमदार आयोजन अशा स्पर्धा आम्हाला देत जा म्हणजे आयोजन बघू ना फक्त भेक मागे आयोजक नको रात्रभर कॉमेंटी काजीने देणार 1000 रुपये त्याला याच्यापेक्षा कांदा बटाटी गाडवली परवडली बरोबर आहे नाही कांदे बटाटे समजे लसूण लसूण विकायचा मग आणि रिव्ह्यू यांना जरी नुसतं हग्या दम दिला तरी घाबरतात अंपायर काय दादा या तुम्ही चुकून झाले मनुष्य जन्माला आले तुम्ही तुमचा जन्म लेडीत तुमची योनी बदलली आणि पंचांचा यस नो बॉलचा इशारा यस नाही म्हणजे थोडस डेअरिंग बात पाहिजे की नाही अंपायर नंगेशे खुदा भी डरत आहे बॉलिंग मारू करताय तिसरं षटक प्रगती बद्दल बॉलिंग मार्फत तयार लेफ्टॉप राहून द विकेट या ठिकाणी रोशन पाटील ताऱ्याचा तारा बुलंद आवाज आमचे कांचन पालकर असतील आणि MD महागुरु तुम्ही कान झाका आणि लास्ट डिलिव्हरी लेफ्ट इन थर्ड ओव्हर आणि राहिले याच्या ठिकाणी शेवटचं षटक धावसंख्या 23 आणि एक धाव मिळेल आणि तिसरा षटक संपुष्ट टोटल स्कोर 24 आणि अजून जिंकण्यासाठी 41 धावांची गरज 6 मध्ये 41 कांचन पालकर सर मी विनंती करतो प्लीज कामोडे संघाचा कॅप्टन या कुठे आहे बघा हे वाकलनवाले आहेत आणि गोलंदाज मोतीराम भोईर अतिशय जबरदस्त म्हणजे गोलंदाज एकेकाली ज्याने ज्यांचा जमाना होता यस मिस्टर मोतीराम भोईर उन्मेश मिस्टर मोतीराम भोईर तयार संघाच्या वजने शेवटचा अंतिम अखेरचा 41 धावांची गरज 6 मध्ये 41 जरी 7 षटकार मारले तरी फरक पडणार नाही पहिला चेंडू या ठिकाणी आणि हा षटकार पण फायदा काय परीक्षा संपल्यानंतर अभ्यास करून फायदा काय हा अटॅक पहिला करायला पाहिजे मिस्टर मोतीराम भोईर तयार दोन हजार नंतर आणि फलंदाज अमित पाटील जा गाडबीन नको घालू दादा हा तुम्हाला काय नुसतं आडवाचं देत सामान उडला तरी चालेल विकेट किपरच्या हातात फक्त एक धाव मिळेल बघूया आणि याच्यानंतर
जो सामना होईल कामोटे विरुद्ध जी रोशन पडेल या आजच्या दिवसातली सर्वात मोठी मॅच। आणि हा सामना असेल तीन षटकांचा आणि हा असेल डॉट बॉल। उर्वरित चेंडू बाकी आहेत फक्त इनमिन मिस्टर मोतीराम भोईर, दोन बॉल बाकी आहेत, टू बॉल्स टू गो फ्रॉम मोतीराम भोईर। चांगली गोलंदाजी केली वाकलन संघानं, अतिशय दमदार प्रदर्शन केलं गोलंदाजी फलंदाजी आणि फिल्डिंग। आणि हा षटकार यस हरला तरी टाल्या कमाल आहे, हा पिल्याचा परिणाम आहे, त्यांना माहिती नाही कोण उतरले नक्की बॅटिंग कोणची आहे। आणि डॉट बॉल यस सामना फिनिश झाले बघूया। आणि सामन्याचा मॅन ऑफ द मॅच अर्थातच पुन्हा एकदा केतन नाही ना, यस